Hello everyone. In last lecture, we discussed about a nerve cell, then synapse. It is a meaning of synapse and then properties and a types of synapse. In the types, we discussed about a electrical synapse and chemical synapse. And next part of this chapter is a transmission of the nerve impulses. In this chapter, the transmission of the nerve impulses, it is nothing but the impulses transfer through the synapse with the help of chemical and electrical signals or the biomolecules. In that point, the nerve's impulses is a wave of bioelectrical and biochemical disturbances passing along the neurons. यामध्ये आपण असं सांगतो की कोणताही नर्व इम्पल्सेस हा एका न्यूरॉन्सकडून दुसऱ्या न्यूरॉन्सकडे पास होत असताना यामध्ये बायो इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रोकेमिकल या दोन्हीही पार्ट काय करतील, बायो इलेक्ट्रिकल कंपोनेंट्स टेक पार्ट करतील आणि त्यानुसार आपण त्या एखादा सिनॅप्स किंवा एखादा इम्पल्सेस एका न्यूरॉन्सकडून दुसऱ्या न्यूरॉन्सकडे ट्रान्सफर करतो. आता यामध्ये आपण काय म्हणतो, द ट्रान्समिशन ऑफ द नर्व इम्पल्सेस अलॉंग ए लॉंग नर्व फायबर्स, इट इज नथिंग बट द एक्झॉन. या एक्झॉन जेवढा असेल तिथपर्यंत हे नर्व फायबर्स काय होतात तर पास केले जातात. ऑफ ए रिझल्ट ऑफ द इलेक्ट्रिकल चार्जेस अक्रॉस द न्यूरल मेम्ब्रेन ड्युरिंग ए कंडिशन ऑफ एक्सायटेशन. म्हणजेच यामध्ये प्रेझेंट असलेले आयन्स हे इलेक्ट्रिकल स्टिम्युलाय सिग्नल पास करण्यासाठी मदत करतात. Each neurons has charged a cellular membrane with the voltage which is a different on the outer and inner side of the membrane. इथे आपल्याला न्यूरॉन्स दिसतोय. न्यूरॉन्सच्या आउटर साइडला हे एन्व्हायरमेंट मध्ये म्हणजे ज्या ठिकाणी नर्व सेल प्रेझेंट आहे त्याच्या आसपास मध्ये सगळे पॉझिटिव्ह चार्ज्ड आयन्स काय दिसतात आपल्याला प्रेझेंट दिसतात आणि सेलच्या आतमध्ये निगेटिव्ह चार्ज आयन्स काय असतील प्रेझेंट असतील. म्हणूनच आपण काय म्हणलं, इच न्यूरॉन हॅज ए चार्ज्ड सेल्युलर मेम्ब्रेन विथ द व्होल्टेज विच इज डिफरंट ऑन द आउटर अँड इनर साइड. हे काय आहेत तर दोन्ही साइडला अपोजिट मध्ये काय आहेत प्रेझेंट आहेत. द प्लाझ्मा मेम्ब्रेन सेपरेट द आउटर अँड इनर सोल्युशन. आता इथे आपल्याला रेस्टिंग नर्व फायबर्स असा एक ब्लॉक दिसतोय आणि त्याच्या समोर एक आपल्याला मेम्ब्रेन म्हणून डायग्राम मध्ये आपण एक लाईन ओढली आहे. त्याच्या वरच्या साइडला पॉझिटिव्ह चार्ज्ड आहेत आणि खालच्या साइडला निगेटिव्ह चार्ज्ड आहेत. या ठिकाणी आपण काय म्हणतो, इट इज ए फर्स्ट डायग्राम. इट शोज ए मिडल लाईन शोज ए मेम्ब्रेन ऑफ न्यूरॉन्स. न्यूरॉन्सचे एक असेल मेम्ब्रेन असेल. बाहेरच्या साइडला आपण काय म्हणतोय आउटर मेम्ब्रेन आणि आतमध्ये काय असेल इनर साइड असेल. बाहेरच्या साइडला पॉझिटिव्ह चार्ज्ड काय आहेत आयन्स आहेत आणि आतमधल्या साइडला निगेटिव्ह चार्ज्ड मेम्ब्रेन प्रेझेंट आहे. आता त्यामध्ये आपण काय म्हणतो, विथ दिस इन ए आउटर साइड it has a sodium ions and inside it has a potassium ions. आतमधल्या साइड मध्ये काय आहेत तर पोटॅशियम आयन्स प्रेझेंट आहेत आणि बाहेरच्या वॉल मध्ये तर सोडियम आयन्स प्रेझेंट आहेत. Each neurons has a charged cellular membrane with a voltage which is different on the outer and inner side of a membrane. या मेम्ब्रेन मध्ये दोन्ही साइडला आपल्याला चार्जेस दिसत आहेत आणि त्याचबरोबर द प्लाझ्मा मेम्ब्रेन सेपरेट द आउटर अँड इनर सोल्युशन ऑफ डिफरंट केमिकल कंपाऊंड्स. आणि त्याचबरोबर केमिकल कंपाऊंड्स आपल्याला वेगवेगळे दिसतात. आउटसाइड मध्ये सोडियम आणि इनसाइड मध्ये पोटॅशियम, बट हॅव्हिंग अप्रॉक्सिमेटली द सेम टोटल नंबर ऑफ आयन्स. जेवढे सोडियम्स असतील तेवढेच पोटॅशियम या ठिकाणी काय असतात प्रेझेंट असतात आणि म्हणून त्या दोघांमध्ये अप्रॉक्सिमेटली टोटल नंबर काय राहतील कॉन्स्टंट राहतील.
The external tissue fluid, it has a sodium ions and inside the potassium ion predominant. And this condition of the resting nerve is also called polarized state. आता इथं आपल्याला ब्लॉक मध्ये रेस्टिंग नर्व फायबर्स असं दाखवलंय, म्हणजेच जेव्हा नर्व सेल मध्ये कोणताच इम्पल्सेस पास होत नाही त्यावेळेच्या कंडिशन मध्ये बाहेरच्या साईडला पॉझिटिव्ह आयन्स म्हणजे सोडियम आयन्स प्रेझेंट असतील, आतमध्ये निगेटिव्ह चार्ज असेल आणि त्याचबरोबर पोटॅशियम आयन्स असतील आणि पोटॅशियम सोडियमचं कॉन्सन्ट्रेशन इनर साइड आणि आउटर साइडला काय असेल, कॉन्स्टंट असेल, सारखं असेल. या स्टेजला आपण काय म्हणतो, पोलराइज्ड स्टेट असं म्हणतोय. त्यानंतर नेक्स्ट आपण काय म्हणतोय, it established by a maintaining a excess amount of sodium on the outside. After exciting, यामध्ये काय होईल तर सोडियम कॉन्सन्ट्रेशन बाहेरच्या साईडला वाढेल. ऑन द इनसाइड देअर इज अन एक्सेस अमाउंट ऑफ पोटॅशियम, आणि जेवढे सोडियम बाहेरच्या साईडला प्रेझेंट असतील तेवढेच आतमध्ये पोटॅशियम आयन्स प्रेझेंट असतील विथ लार्ज निगेटिव्ह चार्ज्ड प्रोटीन मॉलिक्युल्स, म्हणजेच आतमधल्या साईडला निगेटिव्ह चार्ज्ड प्रोटीन्स मॉलिक्युल सुद्धा प्रेझेंट असतील. Some amount of sodium and potassium is always lacks across the membrane, आणि अशा वेळेला कोणताही आयन्स हा एकमेकांमध्ये काय होणार नाहीये, ट्रान्सफर होणार नाही. आता यामध्ये पास करण्यासाठी या काय असतात तर चॅनल्स असतात. सोडियम चॅनल्स, पोटॅशियम चॅनल्स, कॅल्शियम चॅनल्स, प्रोटीन चॅनल्स, असे वेगवेगळे चॅनल्स न्यूरॉन्सला त्या पद्धतीनं आयन सप्लाय करतील. हे सप्लाय होत असताना इनर साइड मध्ये ते इन्सर्ट होणं किंवा बाहेरच्या साइडला ते ट्रान्सफर होणं, या दोन्हीची कंडिशन त्या व्होल्टेज नुसार काय असेल, डिपेंड्स असेल. द सोडियम अँड पोटॅशियम पंप्स इन द मेम्ब्रेन ऍक्टिव्हली रिस्टोर द आयन्स टू देअर अप्रोप्रिएट साइट. ते काय असतील तर दोन्ही साइडला ऍक्टिव्हली ते प्रेझेंट असतील. Against the concentration and electrochemical gradients, the sodium begins forced out and potassium begin forced inside the membrane. काय होईल तर यामध्ये सोडियम आयन्स आणि पोटॅशियम आयन्स यामध्ये एक्सचेंजिंग होईल. कधी जर व्होल्टेज मध्ये जर त्याचा डिफरन्स झाला तर. आता या वेळेमध्ये काय होतं तर इथं आपण बघतोय, इफ द स्टिम्युला एंटर इनटू द नर्व सेल, आणि त्यामध्ये रेस्टिंग नर्व फायबर्स मध्ये म्हणजे ज्या वेळेला कोणताही इम्पल्सेस नसतो त्यावेळेला त्याचं ऍव्हरेज व्होल्टेज हे -70 मिलीव्होल्ट्स एवढं असेल. लक्षात ठेवा, जेव्हा कोणताही इम्पल्सेस नसेल त्यावेळेला व्होल्टेज -70 मिलीव्होल्ट एवढा असतो, आणि जेव्हा -70 मिलीव्होल्ट एवढा व्होल्टेज प्रेझेंट असेल त्यावेळेला ऍब्सॉर्ब करणारा चॅनल्स हा काय होईल, क्लोज होईल. इथं आपल्याला दोन्ही साईडला 2 ओपनिंग दिसत आहेत. लेफ्ट साईडचं आहे त्याला आपण म्हणतो न्यूरॉन्स, आणि राईट साईडचं आहे ते चॅनल्स आहेत. यामध्ये it is a channels and it is a neurons. इथं न्यूरॉन्स आणि चॅनल्स या दोन्ही मध्ये आपण काय म्हणतो, द सोडियम आयन्स अँड पोटॅशियम आयन्स दे आर प्रेझेंट इनसाइड अँड आउटसाइड. ज्या वेळेला व्होल्टेज -70 मिलीव्होल्ट एवढं असेल त्यावेळेला इथं 2 प्रकारचे गेट्स दिसत आहेत, म्हणजे ओपनिंग आहेत, ऍक्टिव्हेशन अँड इनऍक्टिव्हेशन. ऍक्टिव्हेशन साइट ची जी वॉल आहे ती काय होईल, क्लोज होईल. कधी जेव्हा व्होल्टेज -70 मिलीव्होल्ट असेल त्यावेळेला कोणताही आयन्स एक्सचेंज केला जात नाही, आणि त्यावेळेला हा आयन्स काय होईल, क्लोज होईल. म्हणून सोडियम आयन्स कॉन्सन्ट्रेशन हे आतमध्ये ट्रान्सफर होऊ शकणार नाही. हे झालं काय तर ऍक्टिव्हेशन. कोणती स्टेट, रेस्टिंग स्टेज, की त्यामध्ये कोणताही आयन्स इनर साइडला येणार नाही किंवा आउट साइडला जाणार नाही.
आता जेव्हा आपण काय सांगतोय, ज्या वेळेला प्रोटीन सोडियम आणि पोटॅशियम या दोन्हीमध्ये एक्सचेंजिंग होईल त्यावेळेला त्या प्रोसेसला आपण म्हणतो सोडियम पोटॅशियम एक्सचेंज पंप. दिस ऍक्टिव्ह प्रोसेस रिक्वायर्स ATP एनर्जी आणि ही प्रोसेस होण्यासाठी एनर्जीची गरज असेल इन द फॉर्म ऑफ ATP. द डिफरन्स बिटवीन ऑर द डिफरन्स इन डिस्ट्रीब्युशन ऑफ द सोडियम अँड पोटॅशियम आयन्स on the two sides, inside and outside the membrane produce a potential difference. ज्या वेळेला हे एक्सचेंज होतील त्यावेळेला पोटॅशियम डिफरन्स काय होईल, बदलेल. म्हणजेच त्यामधला पोटॅशियम व्होल्टेज -50 to 100 इथपर्यंत जाईल. आता इथं आपल्याला दिसेल स्टिम्युलाय अप्लाय झाला म्हणजेच एक्झॉन मध्ये एखादा स्टिम्युलाय ऍब्सॉर्ब केला जातो. त्यानंतर चेंज इन द व्होल्टेज मध्ये काय होईल, चेंज होईल. -70 मिलीव्होल्टचा चार्जेस किंवा व्होल्टेज हे किती होईल तर -55 म्हणजेच इन बिटवीन 50 to -100 इथपर्यंत जाईल. आता याचा परिणाम काय होतो तर व्होल्टेज -55 झालं तर द चॅनल्स मे बी ओपन इनसाइड. इथं काय होईल, खालच्या साईडला डिपोलरायझेशन म्हणून डायग्राम दिसते. यामध्ये चॅनल्स काय झाला, ओपन झाला आणि सोडियम आयन्स आउटसाइड मधून इनसाइडला काय झाले, ट्रान्सफर झाले. आता यामध्ये आपण काय म्हणतो, द डिफरन्स बिटवीन ए पोटेन्शियल सीन इन ए रेस्टिंग नर्व is thus called as a resting potential -70 millivolt, mainly due to the difference permeability. आता हे कशामुळे होतं तर permeability of the resting membrane which is much more permeable to the potassium than sodium. सोडियम पेक्षा पोटॅशियम मधली permeability level ही काय असेल, जास्त असेल. म्हणून पोटॅशियम डिफ्युजिंग आउट दॅन सोडियम. सोडियम पेक्षा पोटॅशियम काय होतात, डिफ्यूज जास्त होतात. मुव्हिंग इनसाइड. आता आपण पहिल्यांदा काय बघतोय तर सोडियम आयन्सचं एक्सचेंजिंग बघतोय की जिथं स्टिम्युलाय अप्लाय झाला, व्होल्टेज -70 पासून -55 पर्यंत चेंज झालं आणि त्यामुळं चॅनल्स ओपनिंग होऊन सोडियम आयन्स आउटसाइड मधून इनसाइडला ट्रान्सफर झाले. याचा परिणाम काय होतो तर याला आपण काय म्हणतो, इट रिलीज ऑफ द ओरिजिनल साइट, रिव्हर्स ऑफ द ओरिजिनल स्टेट. जशी ओरिजिनल स्टेट होती त्याच्या पूर्णतः विरुद्ध कंडिशन झाली. म्हणजेच आउटसाइडला पहिल्यांदा काय होते, पॉझिटिव्ह चार्ज आयन होते आणि सोडियम होता आणि इनसाइडला निगेटिव्ह चार्ज आणि पोटॅशियम आयन होता. आता खाली बघितलं तर आपण डिपोलरायझेशन मध्ये काय म्हणतोय, इट हॅज ए निगेटिव्ह चार्ज आउटसाइड with potassium ions and the positive charge inside with sodium ions. हे काय झालं तर चेंज झालं आणि त्याच मध्ये मी आता काय सांगितलं होतं तर सोडियम आयन्स पेक्षा पोटॅशियम आयन्सची परमॅबिलिटी ही जास्त असल्यामुळे द मुवमेंट ऑफ द पोटॅशियम इज ग्रेटर दॅन द सोडियम आयन्स. द डिफरन्स कॅन बी चेंज or effect on the polarity. Ions like negative charged proteins and nucleic acid inside the cell make a overall charge negative on inside and positive on outside. Positive ला काय झाला, outside प्रेझेंट झालं आणि inside ला negative charge प्रेझेंट आहे. निगेटिव्ह चार्ज इनसाइड, आतमध्ये काय झाला, निगेटिव्ह चार्ज पोलरायझेड आपण म्हणतोय. पहिल्यांदा आपण ए डायग्राम मध्ये काय दाखवतो, निगेटिव्ह चार्ज इनसाइडला आहे, पॉझिटिव्ह बाहेरच्या साईडला आहे. दुसऱ्या डायग्राम मध्ये आपल्याला काय दिसते, पोलरायझेशन मध्ये निगेटिव्ह चार्ज आतमध्ये येतो आणि पॉझिटिव्ह चार्ज बाहेर जातो. त्यानंतर द नर्व मेम्ब्रेन नॉट ओनली हॅज लॅकेज चॅनल्स but also has many gated channels for a sodium potassium. मी मगाशी सांगितलं होतं की नर्व सेलला सप्लाय करणाऱ्या केमिकल्स मध्ये पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम, प्रोटीन्स असे वेगवेगळे चॅनल्स काय होतात, प्रेझेंट असतात. आणि त्याचबरोबर म्हणतोय इट गिव्ह ए चार्ज्ड आयन्स. These are also called as a
व्होल्टेज गेट्स, त्याला काय म्हटलं जातं, व्होल्टेज गेट्स असं गेटेड चॅनल्स असं म्हटलं जातं. व्होल्टेज गेटेड चॅनल्स म्हणजे काय, आपण इथं दिसतंय बघा, ऍक्टिव्हेशन गेट अँड इनऍक्टिव्हेशन गेट, म्हणजे ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ द चॅनल्स or the entry of ions into the nerve cell हे कशाने कंट्रोल केलं जाईल, तर या चॅनल्स गेटनं कंट्रोल केलं जाईल, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, व्होल्टेज गेटेड चॅनल्स असं म्हणतो. These channels enable the neurons to change its membrane potential to active potential in response to stimuli. म्हणजे जसा स्टिम्युलाई येईल त्या पद्धतीनं ऍक्टिव्हेशन होईल, पोटॅन्शियल चेंज होईल. The sodium and potassium gated channels are separate, so transfer of the both these ions is separately done. जसं इथं दाखवले मी सोडियम चॅनल्स आहे, त्याच पद्धतीनं काय असेल, पोटॅशियम चॅनल्स असेल, आणि म्हणूनच त्याचे चॅनल्स वेगळे आहेत आणि त्याचं ट्रान्सपोर्ट सिस्टीम ही सुद्धा कशी असेल, वेगळी असेल. However, during resting potential, both these gated are closed and the membrane resting potential is maintained. म्हणजे जसं रिव्हर्सली ओरिजिनल स्टेटच्या रिव्हर्स डायरेक्शन घडते, ज्याला आपण डिपोलरायझेड असं म्हणलं, आपण पुढे बघणारच आहोत. आणि त्यानंतर हा जो व्होल्टेज आहे तो पुन्हा काय होईल, तर नॉर्मल स्टेटला येईल, आणि ज्यामध्ये आपण काय म्हणतो, ऍक्शन पोटेन्शियल इज ऑल्सो इन्क्रीज्ड 45 to 50 मिली व्होल्टेज, तेव्हा सोडियम चॅनल्स क्लोज्ड अँड पोटॅशियम चॅनल्स ओपन होईल, आणि पुन्हा पहिली कंडिशन येईल आणि पुन्हा ते मेंटेन केलं जाईल. आता त्यामध्ये दोन प्रोसेस आपण बघणार आहे, जनरेशन ऑफ द नर्व इम्पल्सेस, इन दिस प्रोसेस डिपोलरायझेशन अँड रिपोलरायझेशन. The origin and maintenance of the resting potential depends on the original perfect state. म्हणजेच ज्या ओरिजिनल स्टेटमध्ये आपल्याला स्टिम्युलाई अप्लाय केल्यानंतर पुन्हा नर्व सेल येईल, अशासाठी त्याच्यामध्ये एनी चेंज और द डिस्टर्बन्स टू द मेम्ब्रेन विल कॉज ए सोडियम to enter into the membrane and lower the potential difference than -70 millivolts. -70 millivolts च्या काय असेल, तेव्हा तो खाली असेल, लोअर असेल. This makes the membrane more permeable to sodium, so there will be rapid influx of the sodium. This property is particular to the nerve membrane. जेव्हा व्होल्टेज -70 मिलीव्होल्टच्या खाली जाईल, त्यावेळेला सोडियम चॅनल्स ओपन होईल, आणि सोडियम चॅनल्सची परमॅबिलिटी वाढल्यामुळं सोडियम आयन्स हे बाहेरून आतमध्ये काय होतील, ट्रान्सफर होतील. त्यामध्ये आपण काय म्हणतोय, द व्होल्टेज गेटेड सोडियम अँड पोटॅशियम चॅनल्स आर स्पेशल इन 2 वेज. 2 वेजनं काय होतील, ते ट्रान्सफर केले जातील. दे कॅन चेंज द potential difference of the membranous as per the stimulus. जसा स्टिम्युलस असेल त्या पद्धतीनं त्याचा काय असेल, पोटेन्शियल डिफरन्स तो ठरवला जाईल. इट रिसीव अँड ऑल्सो गेटेड ऑपरेट सेपरेटली अँड आर सेल्फ क्लोजिंग. काय होईल, तर ओपनिंग आणि क्लोजिंग हे व्होल्टेज वरती डिपेंड्स असेल. ड्युरिंग रेस्टिंग पोटेन्शियल, रेस्टिंग स्टेट मध्ये आपण बघितलं की इट मेंटेन सोडियम गेट्स ओपन बट नॉट पोटॅशियम गेट्स. इथं आपण सांगितलं होतं की सोडियम गेट्स काय होईल, ओपन होईल, पण जेव्हा सोडियम गेट्स ओपन असेल तेव्हा पोटॅशियम आयन गेट्स काय असेल, क्लोज असेल. दिस कॉज ए सोडियम टू रश इन टू द एक्झॉन. एक्झॉन मध्ये पॉझिटिव्ह चार्ज आयन काय होतील, वाढतील. म्हणजे ज्या वेळेला बाहेरून सोडियम आतमध्ये येतील तेव्हा मायनस चार्जचा पॉझिटिव्ह चार्ज होईल, आणि त्याचबरोबर तिथे पॉझिटिव्ह चार्ज पर्सेंटेज काय होईल, इन्क्रीज होईल. आता त्यानंतर आपण काय म्हणतोय, सोडियम टू रश इन टू द एक्झॉन. एक्झॉन मध्ये त्याची रश म्हणजेच गर्दी होईल. अँड ड्युरिंग अबाउट ए डिपोलरायझेशन, त्यावेळेला काय होईल, डिपोलरायझेशन होईल, म्हणजेच अपोजिट टू
पोलॅरिटी, वरची जशी स्टेट आहे त्याच्या डायरेक्ट विरुद्ध आपल्याला कंडिशन दिसते. एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड बिकम्स इलेक्ट्रोनिगेटिव्ह. आउटसाइडला आपण जो पॉझिटिव्ह चार्ज दाखवलेला तो काय होईल, निगेटिव्ह होईल, आणि आतमध्ये सोडियम आयन्स चार्ज बरोबर तिथं पॉझिटिव्ह चार्ज काय होईल, तयार होईल. The value of the action potential is plus 30 millivolts. खाली आपण काय सांगतोय की plus 45 to 50 आणि त्याच मध्ये plus 30 millivolts to 60 इथपर्यंत this triggers depolarization in next part. इथं काय होईल, डिपोलरायझेशनचा नेक्स्ट पार्ट सुरू होईल. पहिल्यांदा आपण काय म्हणलं, -70 मिलीव्होल्ट्स मध्ये रेस्टिंग नर्व सेल प्रेझेंट असतील, म्हणजे कोणताही आयन्स एक्सचेंज होणार नाही. दुसऱ्या स्टेटमध्ये आपण डिपोलरायझेशन मध्ये काय सांगतो, तर हे व्होल्टेज आहे ते -55 पर्यंत काय होईल, बदलेल, आणि त्यामुळं सोडियम चॅनल्स ओपन होईल. सोडियम चॅनल्स आतमध्ये पॉझिटिव्ह चार्ज आणि सोडियम आयन्स यांचं ट्रान्सफ्युजन होईल आणि ऍक्टिव्हेशन होईल. त्यामुळं आतमध्ये निगेटिव्ह चार्जच्या ऐवजी पॉझिटिव्ह चार्ज होईल आणि आउटसाइडला पॉझिटिव्हच्या ऐवजी निगेटिव्ह चार्ज होईल. याच पोझिशनला आपण काय म्हणतो, इट प्रोड्यूस ए इम्पल्स जनरेशन. या ठिकाणी काय होईल, इम्पल्स जनरेट होईल आणि त्यालाच आपण काय म्हणतो, डिपोलरायझेशन असं म्हणतो. आता त्यानंतरची नेक्स्ट प्रोसेस आहे रिपोलरायझेशन. The repolarization, it is nothing but a change in a polarity from depolarized back to the original state. आता काय होणार आहे, जशी ओरिजिनल स्टेट आहे त्या पद्धतीनं पुन्हा निगेटिव्ह चार्ज आतमध्ये आणि पॉझिटिव्ह चार्ज बाहेर अशी स्टेट कन्व्हर्ट करणं याला आपण रिपोलरायझेशन म्हणतो. म्हणजे डिपोलरायझेशन रिव्हर्स, डिपोलरायझेशनचं पुन्हा रिव्हर्स म्हणजेच रिपोलरायझेशन असेल. इट ऑकर्स आफ्टर ए शॉर्ट इंटरवल. ही प्रोसेस होत असताना डिपोलरायझेशन झाला की थोडासा इंटरवल म्हणजे थोडासा गॅप राहील आणि त्याच इंटरवलला आपण काय म्हणतो, रिफ्रॅक्टरी पिरियड्स असं म्हणतो. द लार्ज नंबर ऑफ सोडियम आयन्स ऑन द इनसाइड causes a drop in a permeability membrane to sodium and at the same time making it more permeable to potassium ions. म्हणजेच या पिरियड्स मध्ये काय होईल, तर सोडियम अमाउंट हा इनसाइडला जास्त असेल, इनसाइड मध्ये त्याचं पर्सेंटेज जास्त असणार आहे आणि त्यामुळं ए ड्रॉप इन द परमॅबिलिटी ऑफ मेम्ब्रेन टू सोडियम, ती काय होईल, परमॅबिलिटी ड्रॉप होईल आणि त्याचमुळं पोटॅशियम आयन परमॅबिलिटी काय होईल, ओपन होईल. सोडियम चॅनल्स कॅन बी क्लोज्ड अँड पोटॅशियम चॅनल्स ओपन. याचा रिझल्ट काय होईल, तर पोटॅशियम व्होल्टेज गेटेड ए स्लोली क्लोजिंग द सोडियम गेट्स. पोटॅशियम आयन्स हा सोडियम आयन्सचा गेट्स काय करेल, क्लोज करेल आणि पोटॅशियम आयन passes out very rapidly. पोटॅशियम आयन्स काय होतील, आतून बाहेर रॅपिडली ट्रान्सफर होतील ॲज कम्पेअर टू स्लो एंट्री ऑफ सोडियम. सोडियम चॅनल्स क्लोज हळूहळू होतोय त्यामुळे त्याचा रेट हा काय असेल, कमी असेल आणि फास्टली पोटॅशियम आयन्स हे काय होतील, तर आतमधून बाहेर ट्रान्सफर होतील. इन दिस पिरियड द सोडियम गेट are closed, potassium gates are open and sodium potassium pumps become operational. This process of the producing a waves of stimulation causing depolarization, repolarization is repeatedly continuously up to the end of axon terminal. जोपर्यंत पूर्ण स्टिम्युलाई टार्गेट ऑर्गन पर्यंत जात नाही तोपर्यंत हा इम्पल्सेस एका न्यूरॉन्स पासून दुसऱ्या न्यूरॉन्सला डिपोलरायझेशन आणि रिपोलरायझेशन या दोन्ही प्रोसेसच्या मदतीने इम्पल्सेस काय होईल, क्रिएट होईल आणि पुढे पाठवला जाईल. इट इज ए सेल्फ प्रोपगेटिंग प्रोसेस. हे काय आहे, तर सेल्फ प्रोपगेटिंग आहे. इन मेडुलेटेड नर्व्स द इन्सुलेटिंग फॅटी malnated sheath prevent flow of the ions between the exoplasm and
अँड ए एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड. आता या ठिकाणी आपण काय सांगतो तर मेड्युलेटेड नर्व्ह ज्या आहेत या मायलिनेटेड शीथ मध्ये काय असतील, मायलिनेटेड शीथ याला काय करतील, प्रिव्हेंट करतील. आणि त्याचबरोबर फ्लो ऑफ आयन्स इन बिटवीन ए एक्झोप्लाझम अँड एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड या दोन्हीमध्ये आयन्स ट्रान्समिशन करण्यासाठी मदत करतील. द ट्रान्सपोर्ट पंप अँड गेटेड चॅनल्स कॅन ऑपरेट ओनली ए रिजन ऑफ द नोड्स ऑफ रणवीर. हे काय होतं तर आपण याच्या अगोदर नर्व्ह सेल बघितलेलं होतं. या नर्व्ह सेलमध्ये मायलिनेटेड शीथ हे न्यूरॉन्सच्या आउटर साइडला प्रेझेंट असेल. आपण इथं स्क्वेअर टाइप दाखवले बघा. इट इज ए myelinated sheath and myelinated sheath and non-myelinated sheath यामध्ये आपण काय सांगतो, इट प्रिव्हेंट द फ्लो ऑफ आयन्स बिटवीन द एक्झोप्लाझम. आतमध्ये प्रेझेंट असलेला जो एक्झोप्लाझम आहे आणि एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड म्हणजे सेलच्या बाहेर असलेलं फ्लुइड. द ट्रान्सपोर्ट पंप अँड गेटेड चॅनल्स कॅन ऑपरेट ओनली. आता हे ट्रान्सपोर्ट पंप म्हणजे पोटॅशियम सोडियम आयन्सची होणारी एक्सचेंजिंग आणि ऑपरेटिंग हा सगळा पार्ट हा नोड्स ऑफ रणवीर वेअर मायलिनेटेड शीथ इज अब्सेंट. जिथं मायलिनेटेड शीथ नाही अशा ठिकाणी काय होईल ते ट्रान्सफर होईल. म्हणजे पोटॅशियम सोडियम आयन्स हे दोन मायलिनेटेड शीथच्या मधून काय होतील, ऑपरेट केले जातील. The action potential cannot travel as a wave of membrane. मेम्ब्रेन मधून ते कधीही ऍक्शन पोटेन्शियल काय होत नाही, ट्रॅव्हल्स होत नाही. डिपोलरायझेशन, इट हॅज टू जम्प फ्रॉम नोड टू नोड. एका नोड पासून दुसऱ्या नोड कडे काय होतात, इम्पल्सेस जम्प होतात. दिस प्रोसेस इज कॉल्ड एज ए सॉल्टेटरी कंडक्शन इज ॲट द रेट ऑफ, याचा रेट साधारणतः 120 मीटर पर सेकंड एवढा असतो. म्हणजे कोणताही इम्पल्सेस पास होत असताना किती फास्ट असेल याचा अंदाज येईल तुम्हाला की 120 मीटर एवढा इम्पल्सेस पास होतो एका सेकंदामध्ये. म्हणजे एका डोळ्याची आपण पापणी जेव्हा मिटतो आणि परत उघडतो एवढ्यामध्ये एक इम्पल्सेस शरीरामधला 120 मीटर पर्यंत काय केला असेल, ट्रान्सफर झाला असेल. इट is at the rate of, it is a faster than a continuous conduction in non-modulated fibers. म्हणजे ज्याच्यामध्ये मायलिनेटेड शीथ नाही अशापेक्षा मायलिनेटेड शीथ असलेले न्यूरॉन्स मधले इम्पल्सेस काय होतात, इझिली ट्रान्सफर होतात. इथं आपण जनरेशन ऑफ द नर्व्ह इम्पल्सेस आणि नर्व्ह इम्पल्स म्हणजे काय बघितलं. या प्रोसेसमध्ये आपण काय सांगितलं तर जनरेशन ऑफ द इम्पल्सेस पहिला ए डायग्राम मध्ये आपण सांगितलं की रेस्टिंग पिरियडला म्हणजे कोणताही इम्पल्सेस नर्व्ह सेल मध्ये इन्सर्ट होत नाही किंवा बाहेर जात नाही. अशा का जात नाही, कारण त्यावेळेला त्याचं ॲव्हरेज व्होल्टेज हे किती असतं, -70 मिली व्होल्ट एवढं असेल. आणि या वेळेला सोडियम चॅनल्स काय असतो, क्लोज कंडिशन मध्ये असतो. त्यामुळे सोडियम आयन्स आतमध्ये इन्सर्ट होत नाहीत, आतमधले पोटॅशियम आयन्स बाहेर जात नाही. या कंडिशन मध्ये आपण काय सांगतो, इट इज ए पोलराइज्ड स्टेट. यालाच काय म्हटलं जातं, पोलराइज्ड स्टेट. नेक्स्टला आपण काय सांगितलं, डिपोलरायझेशन. डिपोलरायझेशन मध्ये याचं व्होल्टेज हे काय होतं, चेंज होतं. आणि हे व्होल्टेज साधारणतः -55 एवढं काय होईल, चेंज होईल. आणि त्यामुळं सोडियम आयन्स चॅनल्स काय होईल, ओपन होईल. आणि सोडियम चॅनल्स ओपन झाला की बाहेरचे पोटॅशियम आयन्स आतमध्ये इन्सर्ट होतील आणि त्याचबरोबर सोडियम अमाऊंट आतमध्ये एंटर होईल. त्याच वेळेला कॉन्सन्ट्रेशन मॅच करण्यासाठी पोटॅशियम आयन्स हे काय होणार आहेत, बाहेर जाणार आहेत. ज्यामध्ये आपण काय दाखवलं, लेफ्ट टू राईट, राईट टू लेफ्ट जर बघितलं आपल्याला ॲरो दिसतील. इथे
सोडियम आयन्स काय होतोय, आतमध्ये इन्सर्ट होतोय आणि पोटॅशियम आयन्स सेल मधून बाहेर पडतोय. या पोझिशनला आपण काय म्हणतो, इट इज अ रिव्हर्स कंडिशन ऑफ द रेस्टिंग न्यूरॉन्स. रेस्टिंग न्यूरॉन्सच्या अगदी उलट कंडिशन होते. म्हणजेच वरच्या डायग्राम मध्ये आपल्याला जसं कंडिशन दिसते की ज्यामध्ये आपण सांगतो डिपोलरायझेशन, इट हॅज ए आउटसाइड पॉझिटिव्ह चार्ज अँड इनसाइड निगेटिव्ह चार्ज. याच्या उलट काय होईल, आउटसाइडला निगेटिव्ह चार्ज जाईल, आतमध्ये पॉझिटिव्ह चार्ज होईल. अपोजिट डायरेक्शन झाली किंवा अपोजिट पूर्ण प्रोसेस झाली, याला आपण म्हणतो डिपोलरायझेशन. आणि त्यानंतर आपण काय सांगितलं, तर ऍक्शन पोटेन्शियल हे काय होईल, इन्क्रीज होईल. कुठपर्यंत, तर 45 to 50 एवढं काय होईल, ऍक्शन पोटेन्शियल त्याचा वाढेल आणि त्यामुळे सोडियम आयन्स हा क्लोज होईल. क्लोज झाल्यानंतर पोटॅशियम आयन्स काय होणार, ओपन होणार आणि पुन्हा रिव्हर्स कंडिशन जी होती ती पुन्हा पूर्ववत होऊन इम्पल्सेस काय होतील, ट्रान्सफर केले जातील. अशा पद्धतीनं रिपोलरायझेशन, डिपोलरायझेशन आणि पोलराइज्ड अशा 3 फॉर्म मध्ये काय होईल, आयन एक्सचेंजिंग होईल, व्होल्टेज और चार्जेस एक्सचेंज होतील आणि इम्पल्सेस एका न्यूरॉन्स पासून दुसऱ्या न्यूरॉन्सला ट्रान्सफर केले जातील. आता हे न्यूरॉन ट्रान्सफर कुठून होता सांगितलं, तर नोड्स ऑफ रणविर्स की ज्या ठिकाणी मायलिनेटेड न्यूरॉन्स प्रेझेंट आहेत अशामध्ये नर्व इम्पल्सेस फास्टर रेटमध्ये ट्रान्सफर केले जातील दॅन नॉन मायलिनेटेड नर्व्स. ओके, इथं आपण काय बघितलं, जनरेशन ऑफ नर्व इम्पल्सेस. आता यानंतर आपण ह्यूमन नर्वस सिस्टीम स्टडी करणार आहे. हे आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. थँक्यू.